नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गजाली या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष आणि मनःपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. रसिको, गायकीमध्ये काही शिष्य हे दगडासारखे असतात. म्हणजे आपल्या गुरूंकडनं, सूर्याकडनं जो प्रकाश दगडावर पडतो तो त्याच्या अंगावर पडला की दगड तो तसाच घेऊन झोपतो. असे काही शिष्य असतात. काही शिष्य हे आरशासारखे असतात. म्हणजे सूर्याचा प्रकाश पडला की तो जशाच्या तसा परावर्तित करतात. पण काही शिष्य हे हिऱ्यासारखे असतात. ते आपल्या तो सूर्याचा प्रकाश, आपल्या गुरूंचा प्रकाश आपल्यावर पडलेला तो तर परावर्तित करतातच, पण त्याच्यामध्ये स्वतःचं काही वेगळं वैशिष्ट्यपूर्ण घालून मग तो परावर्तित करतात. म्हणून त्यांना हिरा म्हटलं जातं. आज आपल्याकडे अशाच आपल्या गुरूंकडून जे काही घेतलं ते तर सगळ्या जगाला दिलंच, ऐकवलंच, पण त्याच्यामध्ये स्वतःचं असं काही घालून आज एक नवीन कार्यक्रम घेऊन या शिष्या आपल्यासमोर येत आहेत. या कार्यक्रमाचं नाव आहे अद्वैता आणि शिष्यांचं नाव आहे देवकीताई पंडित. नमस्कार. देवकीताई नमस्कार. नमस्कार. तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुम्हाला आणि तुम्हा सर्व श्रोतेगणांना सुद्धा अनेक शुभेच्छा. याही वर्ष छान सुखसमृद्धीचं जावं हीच प्रार्थना करते. धन्यवाद. देवकीताईंच्या विषयी मी काही आपल्याला जास्ती सांगायला पाहिजे असं नाही. त्यांच्या चरित्राकडे मी वळत नाही, कारण जो कार्यक्रमाबद्दल त्या बोलणार आहेत तो कार्यक्रम इतका वेगळा पद्धतीचा आहे की त्याच्याकडून आपण जाणून घ्यायला सुरुवात करूया. कदाचित हा वेळही आपल्याला कमी पडेल. मला सांगा, हा कार्यक्रम तुम्हाला सुचला कसा? खरं तर त्याच्या मनात कसा विचार आला हा जर प्रश्न असेल तर मलाही माहिती नाही खरं सांगायचं तर. पण कुठेतरी एक असा एक शिवून गेला विचार की आपण अभंग गाते, मी माझ्या कार्यक्रमांमधनं गाते, किंवा अभंगांचा कार्यक्रम असला तर मी संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई अशा सगळ्यांची नावं आपल्यासमोर येतात आणि मी ती प्रस्तुत करत असते माझ्या कार्यक्रमातनं. तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की आपल्या देशात केवढे तरी संत झाले आणि त्याविषयी जेव्हा वाचायला लागले तेव्हा मला एक फार सुंदर पुस्तक माझ्या हाती आलं. ते म्हणजे डॉक्टर अरुणा ढेरेंचं भगव्या वाटा, जे त्यांनी स्वतः मला प्रेझेंट केलं. जेव्हा त्यांना कळलं की मला थोडंसं कुतूहल आहे की संत स्त्रियाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का, त्यांचा एक सदर यायचा पेपरमध्ये, तो वाचून मी त्यांच्याशी बोलले आणि मला असं लक्षात आलं की ह्या संत स्त्रियांची, कवयित्रींची नावंसुद्धा आपल्याला माहिती नाही आहेत. आपण इतकं गातो आणि संतांचं वाङ्मय आपण चाल लावून गात असतो, पण ह्या भारतातल्या अनेक संत स्त्रियांविषयी फार कमी मलाही माहिती होती आणि माझ्या लक्षात आलं की काही लोकांनाही माहीत नाही आहे. तर म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रात राहून मला गंगासती कोण माहिती नाही आहे, ज्या गुजरातच्या आहेत. वास्तविक आपल्या शेजारचाच स्टेट आहे. त्याचप्रमाणे लल्लेश्वरी काश्मीरच्या आपल्याला माहिती नाही आहेत, त्या काय होत्या आणि त्यांचं कसं जीवन होतं आणि त्यांनी काय लिहून ठेवलं आहे, ह्या सगळ्याविषयी आपल्याला माहिती नव्हती. जेव्हा पुढे जाऊन वाचल्यानंतर मी अरुणाताईंशी बोलले ह्याविषयी, तेव्हा त्या म्हणाल्या, अगं परमार्थ साधण्याचं पण त्यांना मुभा नव्हती. स्त्रियांना त्या काळात आपल्या पद्धतीने परमार्थाचा शोध घेण्याची पण त्यांना मुभा नव्हती. अशा परिस्थितीत त्यांनी जे ईश्वर प्रेम आणि भक्ती मार्गावरती जाण्याचं ठरवलं, हीच मुख्य म्हणजे धाडसी गोष्ट होती. आणि त्यामुळे मला असं खूप कुतूहल वाटायला लागलं आणि म्हणून मग हा कार्यक्रमाचं स्वरूप झालं. ते आधी वाचन खूप झालं त्यांच्याविषयी. अच्छा. पण कवयित्रींचं भक्तिमार्ग आणि पुरुष संतांचा भक्तिमार्ग याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला? कारण तुम्ही त्यांचे अभंग गाते. फरक असा जाणवला की मला असं वाटतं की स्त्री ही सहज शरणागती प्राप्त करते, शरण सहज जाते, ज्याला आपण अनकंडिशनल लव्ह म्हणतो. कारण स्त्री ही आई पण असते, त्यामुळे तिला परिस्थितीला सहज शरण जाणं सोपं जातं.
तो जो अहमभाव असतो तो त्या मनाने कमी असतो. म्हणजे स्त्री ह्या भावनेकडे असं मधुरा भक्तीमध्येही म्हटलं जातं की एक स्त्रीच्या भावनेतनं आपण जेव्हा देवाकडे पाहतो तेव्हा खऱ्या अर्थाने शरण जातो देवासमोर. असं एक वाचनात आलेल्या गोष्टी आहेत. परंतु मला फरक जर जाणवला तो असा की ह्या सगळ्या स्त्रिया आपल्या परिस्थितीला मात करून पुढे आलेल्या आहेत. म्हणजे मी आता गाते त्या संत स्त्रिया फक्त कवयित्री होत्या म्हणून मी त्यांना आज मी प्रस्तुत करू शकते त्यांचं कार्य, त्यांचं काम किंवा त्यांची अभंग, भजनं, वाक, वचनं वगैरे. परंतु पुरुष संतांचं त्या काळात त्यांना समाजाने कुठल्याही पद्धतीने दाबून नव्हतं ठेवलं. समाजामध्ये ते मुक्त त्यांचा संचार होता. समाजामध्ये त्यांना ज्याला आपण पुरुष संस्कृती म्हणतो, आपली पुरुषप्रधान संस्कृती, त्याच्यातनं आलेले संत आहेत. त्यांनी तो मार्ग दाखवला आणि लोकांनी त्यांना सहज ॲक्सेप्ट केलं. परंतु स्त्री संतांचं होतं तर समाजामध्येच त्यांना स्थान नव्हतं. आणि त्या अशा परिस्थितीतून सुद्धा त्यांनी गरीब असो, श्रीमंत असो, महाराणी असो, राजकन्या असो, सुंदर असो, सुंदर नसो, ह्या सगळ्या परिस्थितीतून स्त्रीचं स्थान मात्र दुय्यमच होतं. आणि तरीही त्यांनी त्याच्या पुढे जाऊन परमार्थाचा शोध घेतला आणि तत्त्वज्ञान सांगितलं. नुसतं परमार्थाचा शोध स्वतःसाठी नाही घेतला, पण त्यांनी तत्त्वज्ञान सांगितलं. आणि ह्याकरता मला असं वाटलं की हा फार मोठा फरक आहे की ज्या वेळेला आपण स्त्रीला दुर्बळ मानतो त्या समाजात, आज नसेल एखाद वेळेस, आज फक्त सामाजिक परिस्थिती बदलली आहे म्हणून असं म्हणतो आपण, पण त्या काळात सामाजिक परिस्थिती वेगळी होती. पण तरीही त्यांनी स्वतःला दुर्बळ नाही मानलं. माझ्या मते दे आर दी म्हणजे आपण म्हणतो एक प्रतीक आहेत एका पद्धतीने मॉडर्न स्त्रियांचं, म्हणजे एम्पॉवरमेंट जे म्हणतो आपण, त्या दृष्टीने त्या आता खरंच एम्पॉवर्ड होत्या. आणि ते कोणाहीकडनं त्यांनी मागून नाही घेतले, ते स्वतः समाजाच्या परिस्थितीवर मात करून परमार्थाचा शोध त्यांनी घेतला. यासाठी मला ते खूप असं वाटलं की जरा त्याच्याबद्दल अजून काहीतरी आपल्याला माहिती असली पाहिजे, सखोल माहिती असली पाहिजे, म्हणून ह्या दिशेने मी वळले. पण मग तुम्ही यांची निवड कशी केलीत? म्हणजे काय निकष लावले? निकष लावले, भौगोलिक निकष लावले, त्यांच्या लेखनाच्या दृष्टीनं त्यांचे निकष लावले, का त्यांनी जे संदेश दिलाय, त्यांनी काय सांगितलंय ते निकष लावले? सगळ्याचा एक तर मुख्य म्हणजे आपल्या प्रांतातलाही विचार केला की वेगवेगळ्या प्रांतात कुठल्या कुठल्या संत स्त्रिया झाल्या आहेत ह्याविषयी पाहिलं. त्यातल्या संत कवयित्री कोण होत्या, कारण जर गायचं असेल तर मला त्यांनी लिहिलेलं काहीतरी हवं हाताशी. तर आणि खूप आहेत अजून आपल्याकडे, प्रश्नच नाही आहे. परंतु ह्या संत स्त्रिया मला प्रखर्षाने अशा जाणवल्या की त्या काही ज्ञानमार्गी होत्या, काही म्हणजे भक्तीतून ज्ञान, आणि ज्ञान आणि भक्ती कसं एकत्र येतं. जो ज्ञानाची ज्याला ओढ असते त्याला भक्ती असल्याशिवाय होत नाही ती ओढ. आणि जो भक्ती मार्गाने म्हणून पूर्ण सरेंडर करून जातो त्या मार्गाने, त्याला ज्ञान मिळाल्याशिवाय राहत नाही. तर हे जे आहे ते मला लक्षात आलं की जर तुम्ही मीराबाई, संत मीराबाई घेतलं, त्यांनी तो आपण सगळेच गातो, बरेच जण गातात आणि खूप त्यांच्याविषयी लोकांना माहिती आहे. परंतु गंगा सतीविषयी काहीच माहिती नाही. किंवा अक्का महादेवी ज्या कन्नड संत होत्या त्याही शिवभक्त होत्या आणि त्या तर महाराणी होत्या, म्हणजे महाराजाशी लग्न झालेल्या होत्या. तरीही त्यांनी एवढं सगळं राज्य आणि सुखसोयी आणि समृद्धी सोडून अशा खडतर वाटेला का गेल्या? तर म्हणून मी हा विचार केला की ह्या इंटरेस्टिंग गोष्टी त्यांच्याविषयी मला वाटल्या. भाषेचं वैविध्य मला मुख्य म्हणजे काश्मीरी, त्या काळातली काश्मीरी जी आज काश्मीरमध्येही बोलली जात नाही. म्हणजे आपल्याकडे सुद्धा पूर्वीची मराठी काय होती ती आता नाही आहे, तसंच तिकडे. त्यामुळे ह्या गोष्टी मला असं वाटलं की 3-4 पद्धतीने मला हा कार्यक्रम उभा करायचा होता. की एकतर भाषेचं वैविध्य हवं होतं, जी आपली समृद्धी आहे, आपल्या भारताची हीच समृद्धी आहे. आणि व्हॉट जॉईन्स अस इज दिस, की वेगवेगळ्या भाषांमधनं ह्या स्त्रिया एकच सुरात बोलत होत्या. म्हणणं एकच होतं त्यांचं की लल्लेश्वरी काश्मीरच्या, अक्का महादेवी कन्नडच्या, आंडाल तमिळनाडच्या, गंगासती गुजरातच्या,
महाराष्ट्राच्या तर बरेच आहेत, पण जनाबाई, मुक्ताबाई एक मधुरा भक्ती किंवा भक्ती मार्गाने गेलेलं एक ज्ञानमार्गी, ज्ञानी. तर असा जो एक विचार होता ना, त्या पद्धतीने मी माझ्या संत स्त्रियांचा मी चॉईस नाही म्हणणार, पण मला असं वाटलं की आपण ह्यांना आत्ता पुढे आणूया म्हणजे आत्ता गाऊया. मी असं म्हणणं सुद्धा फारच लहान तोंडी मोठा घास आहे. त्या खूप थोर आणि आपल्याला खूप काही शिकून जाणाऱ्या अशा स्त्रिया होत्या. एका कार्यक्रमाची कल्पना डोक्यात येणं आणि तो समाप्ती म्हणजे तो त्याची निर्मिती तयार करणं, याच्यामध्ये बरंच काही घडत असतं. तर या गोष्टीची तुमच्या डोक्यात आलेली संकल्पना आणि त्याची झालेली सिद्धी, याच्यामधला असा एक पायरीचा असा प्रवास थोडक्यात सांगू शकता? हो, पायरीचा प्रवास म्हणजे सुरुवात आम्ही केली ती माझ्या मनात असा विचार होता की आपण संत स्त्रियांचं वाङ्मयाला अनुवाद कसं करायचं हे नाही करू शकत. म्हणजे त्या म्हणतात ते समजणंच आधी कठीण, त्यातून अनुवाद बरोबर नाही ते, आणि करणंही बरोबर वाटलं नाही मला त्या क्षणाला. म्हणून मी ओरिजिनल भाषेंमधनं ते गात होते. म्हणजे मी कन्नड गात होते, तमिळ गात होते. जो पहिला कार्यक्रम केला तो 2017मध्ये केला आणि तो एक वेगळ्या पद्धतीने प्रस्तुत केला. एक नाट्य रूपांतर त्याचं केलं, म्हणजे त्यांच्या जीवनीचं एक छोटंसं नाट्य रूपांतर, मग गाणं. तर अशा पद्धतीने थिएट्रिकल प्रेझेंटेशन केलं. परंतु प्रॉब्लेम असा झाला की लोकांना ते कळत नव्हतं की ह्या भाषेंमध्ये गाणं तर छान आहे पण काही कळतच नाही आहे, कारण कळणं महत्त्वाचं होतं ना त्यांना. म्हणून मग पुढे जाऊन अनफॉर्च्युनेटली कोविड झाल्यामुळे तो रद्द झाला प्रोग्राम. 5 केले तसे प्रोग्राम मी थिएट्रिकल्स. मग पुढे लक्षात आलं, पुन्हा विचार जेव्हा झाला तेव्हा असं लक्षात आलं की लोकांच्या रिस्पॉन्सेस बंद की कळत नाही आहे, तर आपण काहीतरी करूया त्याच्याविषयी. मग अनुवाद करण्यासाठी दुसरं काही पर्याय नव्हता. म्हणून वैभव जोशी, कवी वैभव जोशी खूपच चांगले कवी आहेत आणि खूप त्यांनी काम चांगलं करून ठेवलं आहे. अतिशय उत्कृष्ट काव्य रचना असतात त्यांच्या. तर त्यांच्याशी बोलणं झालं तर त्यांचंही म्हणणं पटलं, आपण अनुवाद करूया, मी प्रयत्न करतो. मग अनुवाद करताना त्यांनी काय म्हटलं हे त्यांना समजून निदान त्याच्या आशय धरून तरी त्यांना लिहिणं भाग होतं, जे त्यांनी खरोखर अप्रतिम केलं. त्या व्यतिरिक्त आता ते झालं, लिहून झालं, भावानुवाद म्हणतो आम्ही त्याला, अनुवाद म्हणूच शकत नाही, एसेन्स त्याचा घेऊन. त्यानंतर कंपोजिशन, तर मी सगळं मीच कंपोज केले, कारण मला असं लक्षात आलं की लोकांना गाणं ऐकायचं पण आहे. आणि मला असं वाटलं की मी हे करू शकेन, कारण मी इतका त्यांच्याबरोबर 5 वर्ष प्रवास करत होते. 2015पासून वाचायला सुरुवात केली, ते त्यांचं ऐकायला सुद्धा. म्हणजे मी वाक ऐकत असे, वचनं कोण कोण गायले ते ऐकत असे. तिथे काश्मीरमध्ये राहून कोणी रेडिओमध्ये गायलं असेल ललिश्वरींचं किंवा फोक ट्रेडिशन्समध्ये, असा सगळा अभ्यास करून मला थोडंसं फॅमिलियर झाले मी की हे काय आहे गाणं, कसं फोक आहे, ह्यांचं ह्या प्रांतात कसं गायलं जातं. तर तिथून मग मी कंपोज करायला सुरुवात केली. आणि कंपोज करून मला असं वाटतं की मी त्यांना ओळखते. त्यांचं म्हणणं मी नाही सांगू शकत, कारण माझी ती पोचच नाही आहे, परंतु मी त्यांना ओळखते. एक छोट्याशा प्रमाणात, अगदी अंश का होईना, त्यांची झलक माझ्या डोळ्यासमोर आलेली आहे, ते काय असतील असं. आणि ही संत स्त्रिया जगल्या, असं नाही आहे हे नुसतं भापड कथा नाही आहे, ॲक्च्युली जगल्या. तर त्या जगल्या म्हणजे मी स्त्री आहे तर मला समजू शकते, मी रिलेट करू शकते ह्यांना काय यातना झाले असतील आणि कशातनं या गेल्या असतील. तर त्यामुळे मला असं वाटलं मी गाणं आणि मी कंपोज करू शकेन, प्रयत्न केला तर. आमच्या गुरुजींचे, दोन्ही गुरुजींचे आमच्या डोक्यावर हात आहेत, वरद हस्त आहेत इन टर्म्स ऑफ कॉम्पोजिशन. त्यामुळे ते थोडं धाडस मी केलं, एक जमलं. मग लोकांनी ऐकलं, जे जवळच्या लोकांनी, त्यांना वाटलं हां येस. मग चॅलेंज असा होता की त्या प्रांतातलं वाटलं पाहिजे ना. मी भावगीत नाही कंपोज करत आहे, मी भजन पण नाही करत आहे, मी त्यांचं त्या फोक ट्रेडिशन्सप्रमाणे गायल्या किंवा त्यांनी उद्गार केलेत, गायल्या नाहीत त्या गाण्यासाठी लिहून बसत नव्हत्या. अशिक्षित बायका होत्या, त्यांनी उद्गार केले, त्यांना जे एक्सपिरियन्सेस, अनुभव आले त्याप्रमाणे. तर ते आपण कसं गाऊ, आपण कसं त्यांच्या रोलमध्ये नाही म्हणणार, पण त्यांचं काहीतरी मला कळलं असेल तर मी ते कसं कंपोज करू, ह्या पद्धतीने विचार करून मी कंपोज केला.
आणि त्यानंतर प्रेझेंटेशन जे संहिता वैभव जोशींनी लिहिली अँड दॅट्स हा कार्यक्रम उभा राहिला. अनेक रिहर्सल्स झाल्या अर्थातच. मी तेच म्हटलं म्हणजे किती वेळ किती लागला? खूप वेळ लागला. माझ्या मते 3-4 वर्ष मिनिमम. आणि मग कमलेश भडकमकरला मी जेव्हा सांगितलं की मला म्युझिक कशासाठी हवं आहे, की त्यामध्ये रबाब पाहिजे, ह्याच्यामध्ये मृदंगम पाहिजे, याच्यामध्ये एक काहीतरी बरं प्रेझेंटेशन म्हणजे ते इंटरेस्टिंग पण वाटलं पाहिजे. तर ह्या कारणासाठी कमलेशनी पण अरेंजमेंट खूप चांगली केली. तर हा कार्यक्रम रिहर्सल खूप झाल्या आमच्या. आणि मग एक पहिले 5 कार्यक्रम आम्ही पूर्ण भारतात दिल्ली, इंदोर वगैरे अशा ठिकाणी, मुंबई, पुणे कार्यक्रम सादर केले. आणि आता हा आपल्या गोव्यात होतोय. हो, अरे वा. पण ह्या चाली तुम्हाला सुचल्या कशा? का तुम्ही फोकच्या ओरिजिनल मूळ चाली घेतल्या का त्याच्यामध्ये फरक करून मग वेगळ्या चाली, त्या धर्तीवरच्याच पण वेगळ्या चाली? नाही, मी रेफरन्स नाही घेतला. मी खूप ऐकलेलं होतं आधीच. मी असं केलं की आज मी फक्त लल्लेश्वरींचा विचार करा की त्या कुठे होत्या राहत. तर त्या संपूर्ण त्या काळातलं काश्मीर किंवा त्या काळातल्या वादी ज्याला आपण म्हणतो ते पूर्ण ओसाड असणार आहे. आणि तिथे एक शिवमंदिर आहे. ती नदी क्रॉस करून त्या जात असत शिवाच्या मंदिरात पहाटे आणि येत असत तसंच ओल्या ह्यानी. आणि मग घरी गरीब घरातले होते, खूप मारहाण झाली असं त्यांचं. मी म्हटलं ह्या तिथे जाऊन कसं गात असतील. ध्यान लावल्यानंतर त्या जेव्हा येतात तेव्हा ओसाड असतं, पहाटे 4 वाजता किती अंधार असणार. तर तेव्हा त्यांना काय उद्गार त्यांनी केले असतील आणि कसं गायले असतील. मग ते काय तेव्हा चिपळी आणि झांज घेऊन नसतील ना गायल्या त्या एकदम आणि तेव्हा सुफी इन्फ्लुएन्स तिथे खूप होता. तर त्यांच्यावरतीही झालं असेलच ना. आणि फोक त्यांचं जे लग्न वगैरे मध्ये गातात असं फोक, जे टिपिकल फोक. तर असा विचार केला मी की त्या कुठून आल्या. आज तुम्ही गुजरात म्हटलं तर गुजरातमध्ये दांड्या म्हणजे हा आपण करतो तसं दांड्या नाही. दांड्या हा देवाला समर्पित असायचा. त्याच्यातली जी गाणी ओरिजिनल दांड्याची गाणी आहेत, गरबा किंवा दांड्या, ते कृष्ण गरबा करतोय असं त्याच्यामध्ये वर्णन आहे. गोपी त्यांच्याबरोबर कृष्णाबरोबर गरबा करतात. म्हणजे ते पूर्ण तिथेही तो एक देवालाच समर्पित असा भाव आहे. आता त्याचं स्वरूप बदललं आहे, हा भाग वेग भक्ती संगीताचाच प्रकार तो. करेक्ट. तर त्यामुळे तिकडे त्याचा विचार केला. महाराष्ट्रामध्ये तर मला माहितीच आहे. साऊथ इंडियामध्ये टेम्पल म्युझिक आहे. म्हणजे मंदिरातच बसून मंदिरातच गायलं जातं. जे अंडाल ज्या होत्या त्या मंदिरातच गात असणार असं मी समजते. आणि कर्नाटक म्युझिकचा इन्फ्लुएन्स त्याच्यावरती असणं 100% असणारच. त्यामुळे तसा एक विचार केला की मृदुंगमच्या पद्धतीने एक हंसध्वनीमध्ये, हंसध्वनी हा टिपिकल साऊथ इंडियन कर्नाटिक राग आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये एक कंपोज केलं. पण मी एक तुम्हाला सांगू, मी एक असा प्रयोग केला की विचार बाजूला ठेवले. विचार न करता आतमधनं काय येतं ह्याची वाट पाहिली. गाणं बसून विचार करत सुचलंय असं नाही झालं कधी. मी त्या पॉईंटला स्वतःला नेऊन ठेवलं की मला आतून सुचलं पाहिजे काहीतरी. तर तो जो एक आतून येणार आहे ना, आणि त्याच्यातनं एक ओळ आली ना तरी पुढचं मग तुम्ही विचार करू शकता. आणि हा विषय मी अभिषेकींना बोलताना पण पाहिलं होतं की पहिलं सुचावंच लागतं. सुचावं लागतं म्हणजे काय मग, म्हणजे विचार नाही, त्याच्यामध्ये नोटेशन नाही चालत. पेटी नाही, तबला नाही, काही नाही, आणि बुवा असे नुसते येरझारा घालून कंपोज करायचं. म्हणजे ते वाट बघायची, ती काहीतरी आतून आपल्याला सुचेल. तर मला सुचेल असं मला बिलकुल म्हणायचं नाही आहे. त्यांची ते खूपच जिनियस होते. परंतु मला असं वाटलं की आपण प्रयत्नच जर नाही केला, ते सुचण्याची वाटच नाही पाहिली. क्रिएटिव्ह माइंड हॅज टू वेट, हॅव अ पेशन्स, की तो एक असं जायला लागतो आणि मग एक कुठेतरी एक तुम्हाला फूल दिसतं छोटंसं, अँड देन यू डेव्हलप इट इन टू अ सॉन्ग और काही जे काय भजन असेल. तर त्या पॉईंटची वाट बघायला लागते की बाबा मला हां असं ते इट्स लाईक अरे छान, आता ह्याच्यातनं काहीतरी होतं आहे का बघू. सो आय वेटेड फॉर दॅट. आणि मला रिअलाईज, माझा आनंद वाटला मला जेव्हा मला असं वाटलं की मला सुचतंय. आणि 7च कवयित्री का निवडलीत? म्हणजे वेळेच्या दृष्टीनं.
पहिला पॉईंट तो आहे वेळेच्या दृष्टीने. दुसरं म्हणजे आपल्या भारतामध्ये संत खूप होऊन गेले, संत स्त्रिया, पण संत कवयित्री कमी आहेत त्यामुळे. तर त्यामुळे आम्ही 7 निवडल्या की 7 सूर, 7 सगळं, तर मग आपण 7च. तेच ते म्हणजे त्याच्या मागे एक 7 मध्ये एक विचार होता. हो. ते म्हणजे आणि 7 हा डिवाइन नंबर आहे असं म्हणतात. सगळंच 7 आहे आपल्याकडे. हो. कुसुमाग्रज यांनी एकदा असं म्हटलं होतं की माझ्या मनात जे नाटक असतं ते कागदावर येत नाही आणि माझ्या कागदावर जे नाटक येतं ते मला समोर दिसत नाही. तर एवढा फरक असतो. तर तुमच्या मनामध्ये ह्या कवयित्रीबद्दल जी काही कल्पना होती, जी संकल्पना होती, ती प्रत्यक्ष तुमच्या कार्यक्रमामध्ये उतरते असं तुम्हाला वाटतं? म्हणजे या संदर्भात म्हणतो. मला असं वाटतं की खूप अजून काय काय घडू शकतं, अजून खूप चांगल्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करू शकतो. हे बिगिनिंग आहे. हो. म्हणजे मला असं वाटतं पर्सनली की ही सुरुवात आहे. हे आम्ही एक जडणघडण केली त्याची, बाबा असं असणार आहे, पण ते अजून पूर्ण फुललेलं नाही आहे. पूर्ण तो प्रयोग फुलला नाही आहे. म्हणजे होतो छान, लोकांना खूप आवडतो. आत्तापर्यंत ज्यांनी तो पाहिला आहे त्यांनी खूप कौतुक केलं मनापासून. परंतु मला पर्सनली असं वाटतं की मी अजून काहीतरी करू शकेन, अजून त्याच्यामध्ये खूप घडण्यासारखं आहे, अजून लोकांना तो जवळचा वाटला पाहिजे. तर त्या दृष्टीने येस, बिकॉज मी त्या क्रिएटिव्ह प्रोसेसमध्ये स्वतः होते, त्यामुळे थोडंसं मला त्या दिशेने मी नेला तो कार्यक्रम. कुसुमाग्रज ग्रेटच आहेत, पण त्यांनी लिहिलं आहे आणि मग ते नाटकाचं स्वरूप झालं ते दुसऱ्या दिग्दर्शकाकडनं झालं. इथे तसं नाही, संकल्पना माझी आणि मी आणि वैभव मिळून काम केलं आहे. त्यामुळे हे चांगलं आहे का नाही आहे असं करत करत आम्ही एकमेकांना विचार विमर्श म्हणतो तसं, किंवा नाही हे छान नाही वाटत आहे, हे चांगलं वाटेल, हे असा विचार करून आम्ही ते पुढे नेलं. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात ते माझ्या मनासारखं होतं आहे, पण अजून खूप छान होऊ शकतो आणि तो आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत ना. आणखीन एक प्रश्न की आता या 7 कवयित्रीवरती तुमचा कार्यक्रम झाला, तर त्याचे अनेक प्रयोग, आता तुम्ही 5 म्हणताय, ते 50 व्हायला वेळ लागणार नाही. तर ते देव करो. नाही होणारच. चांगले याला मरण नाही हो. ते होतीलच. मग त्याच्यानंतर वेगळ्या पुन्हा 7 कवयित्री बदलायच्या, त्यांनी जे सांगितलं ते वेगळ्या पद्धतीनं पोचवायचं, असा काही विचार होण्याची शक्यता आहे? हो, नक्कीच. म्हणजे मी तर असा विचार करते, महाराष्ट्रामध्ये खरं तर खूप संत कवयित्री आहेत. बहिणाबाई आहेत, संत बहिणाबाई आहेत, ऑफकोर्स जनाबाई आहेत, आणि पण भरपूर संत स्त्रिया आपल्याकडे जास्त आहेत ॲक्च्युली. सोयराबाई आहेत. तर करण्यासारखं खूप आहे. पण पूर्ण भारतात विचार केला तर ह्या संत स्त्रिया सर्वात जास्त लोकांसमोर आता आणायच्या आहेत आम्हाला. आणि नंतर पुढे जाऊन जेव्हा असं वाटलं की, कारण ह्यांचंच काम एवढं आहे, लल्लेश्वरींवरतीच एक प्रोग्राम होऊ शकतो, इतकं त्यांचं लिखाण पण आहे, त्यांचं स्वतःची एक स्पिरिच्युअल, ज्याला आपण म्हणतो जर्नी आहे, प्रवास आहे, तोच वेगळा आहे. प्रत्येक संत स्त्रियाचा प्रवासच वेगळा आहे. म्हणजे तुम्ही जर ऐकाल असं वाटेल, अरे ह्यांच्याविषयी आपल्याला कमीच कळलं, अजून कळलं तर बरं होईल. म्हणजे जाऊन पुस्तक आणाल तुम्ही इतपत, कारण आम्हाला छोट्या ह्याच्यातच सांगायला लागतं ना त्यांची जीवनी. 2-2.25 तासाचा कार्यक्रम, परंतु प्रत्येकाचं आपण घेतलं तर एक कार्यक्रम होऊ शकतो, असं आहे. त्यामुळे संत स्त्रिया आपल्याकडे खूप आहेत आणि अजून अभ्यास केला तर नक्कीच अजून मिळेल. यांच्या काव्याचा तुम्ही आता अनुवाद केलेला नाही आहे? काव्याचा भावानुवाद केलाय. भावानुवाद करून त्याला चालेल. म्हणजे त्यांचा जो अर्क आहे, त्यांचा मर्म आहे, त्यांच्या त्याचा विचार करून मग त्याला आम्ही वैभव आणि अनुवाद नाही म्हणतायत, भावानुवाद लिहिला. त्याचा अर्क घेतला आणि लिहिलं. वाक असेल तर 4 ओळींचं असतं, तर ते 4 ओळींचं लिहिलंय. अशा पद्धतीने ते पुढे नेलंय आम्ही. आणि त्यांनीही वाचन केलंय खूप, कारण त्याशिवाय लिहिणं शक्यच नाही. तर भावानुवाद म्हणून म्हणतो आम्ही त्याला, अनुवाद नाही म्हणू शकत. मित्रहो, अतिशय अभ्यासपूर्ण आणि मेहनतीनं तयार केलेला आणि
ज्याच्यामागे खोलपर्यंत विचार गेलेला आहे आणि तो विचार स्वतःच्या अंगात भिनवून नंतर तो आमच्यापर्यंत पोचवणारा असा एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम देवकीताईंनी संकल्पनेपासून सिद्धीपर्यंत नेलेला आहे. तो कार्यक्रम म्हणजे काय आहे, तो त्याचा प्रवास थोडक्यात कसा झाला, त्याच्या मागे विचार काय होते हे आपण त्यांच्याकडूनच ऐकलं. आपलं भाग्य की हा कार्यक्रम 5 तारखेला फोंड्याला राजीव गांधी कला मंदिरामध्ये होतो आहे. माझ्यासारखंच तुमचंही कुतूहल जागृत झालं असणार की अरे या 7 कवयित्री मुळात कोण होत्या, त्यांनी काय सांगितलं आपल्या काव्यामधून लोकांना. तर ते जर का आपल्याला आता जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी 5 तारखेला राजीव गांधी कला मंदिरमध्ये फोडण्याला हजर राहायला हवं असं मला वाटतं. मला तरी वाटतं, तुम्हाला ते वाटत असेल अशी माझी खात्री आहे. देवकीताई, तुम्ही मुद्दाम पूर्ण मीडियाच्या या कार्यक्रमामध्ये आलात आणि या कार्यक्रमाबद्दल सांगितलं त्याबद्दल तुमचे आभार. खूप खूप धन्यवाद आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला लाभो हीच प्रार्थना करते. नमस्कार. मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुडयो दिवपाक विसरू नका हा. आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता.